नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक्सप्लोर रेसिपी मध्ये आपले स्वागत आहे। मी आज तुम्हाला सर्दी खोकल्यावरील एक रामबाण इलाज सांगणार आहे। आणि तुम्हाला माहितीच असेल की आपण बरेच जण असे म्हणतात की सर्दी खोकल्यावरील जे औषध असतात ते आपल्या लिव्हरला हार्म करत असतात, पण आपण हा जो उपाय बघणार आहोत याच्यामुळे आपल्या शरीराला काही हार्म तर होणारच नाही, पण झालाच तर त्याचा फायदाच होणार आहे। आणि हे जे औषध आहे हे आपण सर्व वयोगटातील लोकांसाठी वापरू शकतो। म्हणजे जसं की अगदी 2 वर्षाच्या बाळापासून तर वृद्ध माणसांपर्यंत आपण हे औषध वापरू शकतो। तर असे हे कोणते अगदी बहुउपयोगी औषध आहे तर हे आपण आता बघणारच आहोत। पण त्याआधी मी तुम्हाला हे औषध स्वतः प्रयोग करून पाहिले आहे आणि हा जो उपाय आहे हा तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचावा एवढीच माझी इच्छा आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे। तरी कृपया हे तुम्ही पण प्रयोग करून बघा आणि मला रिप्लाय करायला विसरू नका। आणि जर माझं चॅनल आतापर्यंत तुम्ही सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा। तर आपण आता हे जे औषध आहे हे कसे बनवायचे ते बघूया। पण तत्पूर्वी मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की हे जे औषध बनवणार आहोत त्यासाठी आपण स्वयंपाकघरातीलच काही पदार्थ जे आहेत ते उपयोगात आणणार आहोत। तर आता आपण बघूयात की औषध कसे बनवायचे। सर्वात आधी हे जे आहे हे नागवेलचे पान, कोणी कोणी याला खाऊचं पान पण म्हणतात। तर हे पान आपल्याला 2 पानं घ्यायची आहेत आणि याचे हे जे देठ असतं हे मात्र त्यात घालायचं नाही, हे देठ असं काढून घ्यायचं। तर आता आपण हे देठ काढून झालं आहे। तर ही 2 पानं आहेत, ही 2 पानं आपण अशी एकमेकांवर ठेवणार आहोत आणि यात आपल्याला 1 चमचा ओवा घालायचा आहे। 1 चमचा ओवा घातला की आपण त्याला फोल्ड करून घेणार आहोत व्यवस्थित। आपण जसा विडा बनवतो तसं फोल्ड करून घ्यायचंय आणि तुम्ही बघितलंय आता हा ओवा आत गेलाय आणि यात आपल्याला फक्त 1 चमचा मध घालायचा आहे। यातला ओवा जो आहे हा त्रिदोष नाशक आहे, त्यामुळं कोणत्याही प्रकारची सर्दी असली तरी ती याच्याने बरी होते। आणि हा मध आपण यात घालणार आहोत। मधाने तुम्हाला माहिती असेल की मध हा कफ नाशक आहे, त्यामुळं यात ओवा, मध आणि विड्याचं पान असं तिन्ही मिळून हे जे औषध आहे हे तयार होत असतं। आणि हा विडा खाल्ल्यानंतर तुमचं लक्षात येईल की आपल्याला घशात जे इन्फेक्शन असतं ते इन्फेक्शन आपोआप आपल्याला कमी कमी होत जाते असं जाणवायला लागतं। त्यामुळं हे जे विड्याच्या पानाचं औषध आहे हे घशापासून तर आपल्या नाकातलं जे इन्फेक्शन असतं हे क्लिअर करतं। आणि हा उपाय साधारण तुम्ही 3 दिवस केल्यास तुमची सर्दी ही गायब होते। त्यामुळं हे सर्दीवरचं रामबाण औषध आहे। तर हा प्रयोग तुम्ही जरूर करून बघा। आणि असाच मी एक सर्दीवरील जे काही तेल आहे ते तुम्हाला बनवून दाखवलेला आहे, तो व्हिडिओ पण तुम्ही जरूर बघा। म्हणजे आत्ताचा हा जो कोरोनाचा काळ आहे त्यात जर तुम्हाला आधीच इन्फेक्शन झालंय असं वाटलं घशाला तर हा खाऊच्या पानाचा एक प्रयोग करा आणि त्याबरोबर ते तेल वापरलं तर आपल्याला कोरोनाचं इन्फेक्शन सुद्धा होत नाही। त्यामुळं हे दोन्हीही प्रयोग तुम्ही जरूर करून बघा आणि मला अवश्य तुमचे रिप्लाय कळवा। हा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद।